महाराष्ट्रातून दरवर्षी 15 ते 16 लाख विद्यार्थी 10वी ची परीक्षा देतात आणि चांगल्या मार्काने पास पण होतात. पण तरी हे पास झालेले विद्यार्थी खरंच भविष्यात यशस्वी होतात का? तर याचं उत्तर आहे नाही. त्याच्या मागचं कारण आहे मित्रांनो, की यांनी फक्त आणि फक्त परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास केलाय. भविष्यातल्या नीट, UPSC, JEE सारख्या स्पर्धा परीक्षांची तयारी यांनी कधी केलीच नाही. म्हणून हे 11-12 नंतर आयुष्यात खूप स्ट्रगल करतात. म्हणून मित्रांनो, फक्त परीक्षा पास होण्यासाठी अभ्यास करणं आणि भविष्यातल्या स्पर्धा परीक्षांसाठी अभ्यास करणं या दोन्ही गोष्टींमध्ये खूप फरक आहे. आणि हा फरक भरून काढण्यासाठी आम्ही म्हणजेच टीम ई सारथी ऑनलाईन तुमच्यासाठी लवकरच काही नवनवीन उपक्रम घेऊन येत आहोत. आम्ही येत आहोत एका नवीन मिशनवर आणि हे मिशन जाणून घेण्यासाठी तुम्ही आजच आमच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. ई सारथी ऑनलाईन फाउंडेशन स्ट्रॉंग तरच फ्युचर लॉंग.